श्री स्वामी माला मंत्र माला मंत्र म्हणजे माळेसारखा गुंफलेला लांबलचक मंत्र यात प्रभावी बीज मंत्र स्तुतिपर मंत्र आणि साधकाच्या अपेक्षा माळेसारख्या गुंफल्या आहेत श्री स्वामी माला मंत्राच्या नित्यपठनाने श्री स्वामी कृपेचा लाभ होऊन आपले पाप आपले कर्म जळून जाते व आपले अंतकरण शुद्ध होते लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व स्त्री पुरुषांनी हा मंत्र म्हणावा या मंत्रास सोहळ्याओळ्याचे बंधन नाही स्त्रियांच्या मासिक अडचणीचाही या मंत्रास अडसर नाही रोज अकरा वेळा मंत्र म्हणावा त्यानंतरच दैनंदिन कामकाजास लागावे सर्व प्रकारची संकटे दूर होणे शारीरिक मानसिक त्रास संपणे रोगव्याधीस उतार पडणे वृत्तीत बदल घडणे घरदारात सुखशांती शांती नांदणे दारिद्र्य करणे बाधा पितरांचा व कुलदेवाचा को दूर होऊन उत्कर्ष होणे हे या मंत्राच्या नित्य पठणाचे लाभ आहेत श्री गणेशाय नमहा जगदम्बिकामणि मालामन्त्रनारायणे कथिलाजो जगत्कारणे तोहा हा सर्वोत्तमसे श्री स्वामी समर्था स्मरणगामी दत्तनाथा योगी मुनिजनवन्दिता चिदानन्दात्मका त्र्यम्बका विश्वेश्वरा विश्वधारका बालोन्मत्तपिशाच वेषा परमहंसा चिच्चैतन्या चिरन्तना धूता निरञ्जना जगदाधारा सुदर्शना सुखधामा सनातना सकलकामप्रदायका सकलदुरितदाहका सकलसञ्चितकर्म सकलसंकष्टविदारा ॐ भवबन्धमोचना परम, ऐश्वर्यघना ॐ स्वां स्वहितधर्मचालका ॐ नित्ययशदायका ॐ सम् संसारचक्रच्छेदका ॐ महाज्ञानप्रदायका ॐ अर्था महावैराग्यसाधका ॐ नम् नरजन्म सार्थका ॐ महाभयनिवारका ॐ भक्तजनहृदयनिवासा परकृत्याथोपवथोपव परमन्त्रा शान्तव शान्तव परयन्त्रा विखरविखर गृहभूतादिपिशाच पीडा हर हर दारिद्रदुःखा घालव घालव सुखशान्ति फुलव फुलव आपदा विपदा मालव मालव गृहदोषवास्तुदोष पितृदोष सर्पदोषादिसकलदोषा विरव विरव अहङ्कारा मन चित्तबुद्धि स्थिरवस्थिरव नमो जी नमो देव महादेव देवाधिदेव श्री अक्कलकोटस्वामी समर्थ श्रीगुरुदेव नमो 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 नमः श्रीगणेशाय नमः जगदम्बिकामणि मालामन्त्रनारायणे कथिलाजो जगत्कारणे तोहा हा सर्वोत्तमसे रक्तनाथा योगी मुनिजनवन्दिता चिदानन्दात्मका त्र्यम्बका विश्वेश्वरा विश्वधारका पालोन्मत्तपिशाच्च वेषा महायोगीश्वरा परमहंसा चिच्चैतन्या चिरन्तनावधूता जगदाधारा सुदर्शना सुखधामा सनातना सकलकामप्रदायका सकलदुरितदाहका सकलसञ्चितकर्म सकलसंकष्टविदारा ॐ भवबन्धमोचना ॐपरमैश्वर्यघना हितधर्मचालका ॐ नित्ययशदायका ॐ संसारचक्रच्छेदका ॐ महा ज्ञानप्रदायका ॐ अर्था महावैराग्यसाधका ॐ नं ॐ महा निवारका ॐ भक्तजनहृदयनिवासा परकृत्यामन्त्रा पर शान्तव शान्तव पर विखर, विखर गृहभूतादिपिशाच पीडा हर हर दारिद्रदुःखा घालव घालव सुखशान्ति फुलव, फुलव आपदा विपदा मालव मालव गृहदोष वास्तुदोष पितृदोष विरव विरव अहंकारा नासव नासव मनचित्तबुद्धि स्थिरव स्थिरव नमोजी नमो, जी, नमो देव महादेव देवाधिदेव श्री अक्कलकोटस्वामी समर्थ श्री गुरुदेव नमो नमो नमो